नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जनतेक अतिवृष्टी प्रवाहान जळीमुळी नुकसान, कित्येक घरा जीव गमवचे पडले. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या समुद्रकिनारी भागात झालेल्या प्रवाहान भारी प्रमाणात नुकसान झाला. जिल्ह्यात डोंगर कोसळच्या प्रकरणात बऱ्याच जणांना जीव गेला. कारवारच्या अर्गा चेंडिया भागात नौकादळाच्या कंपाऊंडान आणि IRBच्या अवैज्ञानिक कामगिरीन हे उदाक फुगून आजूबाजूच्या घराचे नुकसान झाला. कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार सतीश सैल आणि जिल्हा पालकमंत्री मंकाळू वैद्य हेमी या अवैज्ञानिक कामगिरीन नुकसान झाल्याबद्दल आवाज उठयत आशिल्ले आणि काल वैद्य हेमी IRBच्या कंपनी विरुद्ध तक्रार दाखल करूक अरण्य खाते आणि पोलीस खात्याक सूचना दिलात. जाल्यार या डोंगर प्रकरणाक आता राजकीय रंग चढला अशें आयकूं येता. जिल्ह्यात जाल्ल्या प्रवाह नुकसानीक IRB कंपनींनी तर कामगारी सुरू जाताना आशिल्ले सरकार जबाबदार असे सांसद अनंतकुमार हेगडे हेमगेले मत. कामगारी वेळार त्या संबंधित आमदारान संबंधित मंत्री हेमी सुव्यवस्थित करून घेऊ जाय आशिल्ले. आता तांकां दोष दिवन फायदो ना अशे हेगडे हेमगेली म्हणणी. जाल्यार तूं मेलाश कर हांव रडलेश करता ह्या राजकारणान नागरीक मात्र त्रासात पडलात. जनप्रतिनिधी एकमेकांचेर आरोप प्रत्यारोप करते आसात. या प्रवाहान नैसर्गिक आपत्ती आणि जीव मात्र गेले. तेजी कितें असो जनतेलो प्रश्न. सरकार कोणी उरू जाल्यार जाल्ली चुकीचे निवारण करसाठी योग्य प्रमाणात जिल्ह्यातले रस्ते, उदाक वचू वाट, अपायकारी डोंगर सुव्यवस्थित करचे आणि जनतेक दिलासो दिवचे हीच जिल्ह्याच्या जनतेली मागणी असे माध्यमाक कळयला.